40. तिसरं षटक चालू आहे आणि या ठिकाणी जागा घेण्यासाठी येतोय तो सौरभ. तुम्ही त्याचा पहिल्या चेंडू षटकार पडला होता, परंतु त्याच्यानंतर जे कमबॅक केलंय तर मला वाटतं आतापर्यंत फक्त काही न धावा देता 2 गडी बाद मात्र या ठिकाणी त्यांनी बाद केलेत. एवढं मात्र करबुडे संघासाठी एक चांगली गोष्ट असेल, परंतु अजूनही वेळ गेली नाही मित्रांनो. कारण की कमबॅक क्रिकेट हा अनिश्चितचा खेळ मानला जातो. कुठला संघ कधी कमबॅक करेल हे सांगू शकत नाही. पुन्हा एकदा चेंडू टोललेला लेगच्या दिशेने एक धाव मात्र जी दुसरी धाव होतो का पाहायचा. क्षेत्ररक्षण या ठिकाणी गुड बॅकिंग म्हणावं लागतं मित्र. याच्यासाठी सांघिक खेळ का म्हटलं जातं क्रिकेट. 2 धावावरती या ठिकाणी समाधान मला लागलं. क्रिकेट हा सांघिक खेळ का म्हणावं लागतं ह्याचं उदाहरण जर आपण पाहिलं की एखाद्या खेळाडूकडे चेंडू सुटल्यानंतर मी तुझ्या पाठीशी उभा आहे हे मात्र या ठिकाणी आपल्याला पाहायला मिळालं. पुन्हा एकदा या ठिकाणी गोलंदाजी मार्कवरती आहे तो सुमित. पुढील चेंडू सामना करतो तो सौरभ. पुन्हा एकदा चेंडू. आता मात्र चेंडू आर पार सीमा पार खणखणाती 77 षटकार. धन्यवाद डीजे. सरासरी कशी वाटते बघा. पहिल्या षटकामध्ये 14ची होती, नंतर 15ची आली आणि आता 16ची आली. म्हणजे 3 षटक 48 धावा. शेवटचं षटक या ठिकाणी शिल्लक आहे. जर पूर्णपणे विचार केलात तरी एकूण संघाची धावसंख्या 3 षटक 48 धावा 2 गडी बाद असं पृथक्करण या ठिकाणी आपल्याला पाहायला मिळतंय. ते पारसनगर संघाचं. अजूनही बंटी या ठिकाणी आपल्याला मगाशी नॉन स्ट्राईकवरती होता. पूर्ण खेळ पाहत होता. पूर्ण 1 षटक त्याने जागेवरती उभं राहून पाहिलंय. विलास या ठिकाणी पाहायला मिळतोय पंचांच्या उजव्या या ठिकाणी मारा करतोय. अनुभवी फलंदाज आहे बंटी. कारण की मागचं 1 षटक पण नॉन स्ट्राईकला उभं राहून त्यांनी पाहिलेलं आहे. आता मात्र त्याच्याकडनं किती धावा होत आहेत हे या ठिकाणी पाहायचं आहे. शेवटचं महत्वाचं षटक या ठिकाणी घडवतो विलास. थोडस क्षेत्ररक्षण या ठिकाणी सजलेलं आहे. पुढील चेंडू 1 की 2 पाऊलचा हलकासा रडप आहे. मला वाटतं लेफ्ट हँड बॉलर असेल. राईट आर्म बॉलर करतोय. पुन्हा चेंडू टोलण्याचा प्रयत्न केला. चेंडू मात्र या ठिकाणी निर्धाव जातोय. कुठलीही धाव न घेता यष्टिरक्षकाने चेंडू सुपूर्त केला. गोलंदाजाकडे पण आपल्या बॉलिंग मार्कवरती या ठिकाणी पाहायला मिळतोय. पुढील चेंडू कुठल्या पद्धतीचा असेल हे पाहायचं. पुन्हा चेंडू टोललाय. चेंडू मात्र लेगचे झेल होतं का पाहायचा. 2 खेळाडू या ठिकाणी झेल घ्यायचा प्रयत्न करत होते. झेल मात्र सुटलाय, परंतु एका धावावरती या ठिकाणी समाधान मानावं लागेल. एका धावावर संघाची धावसंख्या या ठिकाणी झाली ती 49. पुन्हा एकदा आपल्या बॅटिंग मार्कवरती या ठिकाणी पाहायला मिळतोय तो सौरभ. बॉलिंग मार्कवरती आहे तो विलास. थोडस क्षेत्ररक्षण मात्र सस्त आहे कारण की शेवटचं षटक आहे. शेवटच्या षटकामध्ये किती धावा या ठिकाणी विलास घेतोय कारण की दर्जेदार फलंदाज आहे. मगाशी आपण घनघनाचे षटकार त्याच्या बॅटिंगमधून पाहिलेला आहे. पुढील चेंडू पुन्हा एकदा फुल टॉस बॉल आणि फुल टॉस बॉलचा समाचार कसा घ्यावा तर असा घ्यावा डीजे वाजलाच पाहिजे. धन्यवाद डीजे. पुन्हा एकदा फुल चेंडू. पुन्हा शॉट ऑफ द चेंडू. आता मात्र ज्या पद्धतीने चेंडू बॅटवरती आला पाहिजे होता तेवढा मात्र आला नाही. नाहीतर रिझल्ट मात्र सेम भेटला असता. थोडासा नाराज असेल या ठिकाणी सौरभ कारण की जी पूर्वतयारी केली होती ती तयारीमध्ये थोडासा असफल झाला. संघाची धावसंख्या या ठिकाणी झाली ती माझे स्कोरर या ठिकाणी सांगतील. पुन्हा फुल चेंडू. आता मात्र ऑफ ऑफ द चेंडू टोलला आहे. झेल होतं का पाहायचा आहे. 2 खेळाडू झेलच्या खाली येत आहेत. झेल मात्र ठिकाणी होत नाहीये. 1 धाव 2 धाव या ठिकाणी पूर्ण होईल. सौरभ मात्र आपल्याला स्ट्राईक ठेवल कारण की ज्या पद्धतीने बॅट आज चालले आणि चालते जर पाहिलं तर संघाची धावसंख्या ठिकाणी झाली ती 57. माफ करा. पुढील चेंडू. पुन्हा एकदा चेंडू टोलला. चेंडू मात्र जातोय आर पार सीमा पार खणखणाती षटकार डीजे. आलं. संघाची धावसंख्या एकूण झालेली आहे ती 63 आणि 64 धावांचं लक्ष घेऊन या ठिकाणी उतरायचं आहे ते करबुडे
संघाला. क्षणभर विश्रांती, पुन्हा आपण लगेच येतोय पाठी. धन्यवाद डीजे. सोमेश्वर चषक 2025 ही स्पर्धा आपण पाहतोय, ऐकतोय आणि या स्पर्धेदरम्यान सर्वांचं हार्दिक हार्दिक स्वागत असेल. या स्पर्धेसाठी ज्यांनी ज्यांनी सहकार्य केलंय, शैलेश मयेकर यांच्या माध्यमातून 5,000 रुपये येत आहेत. मंगेश मयेकर यांच्या माध्यमातून 1,000 रुपये या ठिकाणी आलेत. जयश्री रामाणे मुंबई यांच्या माध्यमातून 2,000 रुपये या ठिकाणी आलेत. मंगेश खापरे यांच्याकडून 1,200